नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। कोकणात कोठेही अणुऊर्जा प्रकल्प नको ही आमची ठाम भूमिका असल्याची माहिती आंबा काजू शेतकरी उत्पादक संघटनेचे पदाधिकारी गणेश गावकर यांनी दिली आहे। पाहूयात। पत्रकारांच्या माध्यमातून सगळ्या जनतेला, देवगडवासियांना, सिंधुदुर्गवासियांना, कोकणवासियांना कळकळीची विनंती करतो। गेले कित्येक दिवस कोकणातला आंबा काजू बागायतदार असो, शेतकरी असो, फळबागायती शेती करणारा असो, मच्छीमार बांधव असो, हा संकटात असताना हे सरकार कुठेच गांभीर्याने या सगळ्या शेतकऱ्यांकडे, या नागरिकांकडे, मतदारांकडे ढुंकूनही बघत नाही। आणि अशातच आंदोलन करत असताना वारंवार आपण बघू शकत असाल की आंबा बागायतदारांच्या आंदोलनाच्या प्रत्येक आंदोलनाच्या वेळी आमच्यावर गुन्हे दाखल झाले। आम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या नोटिसा काढून आम्हाला आंदोलन दडपण्याचा प्रयत्न या शासनाने, या सरकारने केलेला आहे। आजच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी नोटिसा आलेल्या आहेत, पण असल्या नोटिसांना आता आम्ही भीक घालणार नाही आणि घाबरणार देखील नाही। उद्याच्या जर आंदोलनाचा योग्य तो निर्णय त्या ठिकाणी येऊन सरकारी अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित सरकारने आमच्याशी संवाद साधला नाही तर उद्याचं आंदोलन जास्तीत जास्त तीव्र करण्याचा निर्णय हा आमच्या संघटनेचा आणि देवगडवासियांचा झालेला आहे। आपण आंदोलन चिघळण्यासाठी किंवा आंदोलनाची दिशाभूल करण्यासाठी देवगड तालुक्यात बघितलं असाल की अनेक प्रकारचे समर्थनाचे बॅनर या ठिकाणी लावण्यात आले। हे बॅनर लावून आपण काय साध्य केला? आपण म्हणताय की देवगड तालुक्यात प्रस्तावित प्रकल्प येईल, पण त्याची जागा निश्चित झालेली नाही। जागा निश्चित करू नकाच, देवगडात तर नकोच, अखंड कोकणात हा प्रकल्प नको। रत्नागिरीतल्या प्रकल्पालाही आमचा ठाम विरोध आहे। उद्या रत्नागिरी, बारसू सारख्या ठिकाणी जर हा प्रकल्प झाला तरी त्याची झळ ही आमच्या देवगड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना बसणार आहे। तुम्ही जे बॅनर लावलात ते बॅनरमध्ये तुम्ही स्पष्ट उल्लेख केलाय कंपन्यांबरोबर करार झालाय, परंतु जागा निश्चित नाही। असले बॅनर लावण्यापेक्षा माझं सरळ सरळ या ठिकाणी आव्हान आहे, एकतर त्या बॅनरवर तुम्ही तुमचं नाव टाकून हिम्मत करा बॅनर लावायची। जर तुम्हाला बॅनरच लावायचा होता तर जो बॅनर ज्या व्यक्तीने लावले त्या व्यक्तीने खाली त्याचं नाव टाकलं पाहिजे होतं, म्हणजे तुम्हाला जनतेच्या मनातला उद्रेक कळला असता, लोक तुमच्या घरीपर्यंत पोहोचले असते। परंतु आम्ही सगळ्या बाधित शेतकऱ्यांना आवाहन केलंय की कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम हे लोक जाणून बुजून करतायत, ते करत राहतील, पण त्यांच्या या कट कारस्थांना बळी पडू नका। आपल्याला विरोध करायचा आहे, आपल्याला आंदोलनाचा अधिकार या संविधानाने दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलाय। त्या संविधानाचा कुठेतरी गैरवापर करून हे सरकार आमच्यावर हा प्रकल्प लादण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा प्रकल्प होऊ देणार नाही ही ठाम देवगडवासियांची भूमिका आहे। अरे तुम्ही तो GR रद्द करा ना, उद्या तुम्ही अधिवेशन काळात हा GR रद्द केलात म्हणून एक परिपत्रक काढा, त्या परिपत्रकाचे बॅनर आणि तुमच्या अभिनंदनाचे बॅनर आम्ही आमच्या खर्चाने लावू पूर्ण देवगड तालुक्यात। त्यामुळे हे असले प्रकार करणं बंद करा, आंदोलनावर दडपशाही आणू नका। आणि माझी देवगड तालुक्यातील नव्हे तर अख्ख्या सिंधुदुर्ग कोकण किनारपट्टीच्या सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की उद्याची ही आपल्या अस्तित्वाची शेवटची लढाई आहे। मोठ्या ताकदीनं या आंदोलनात उपस्थित राहा आणि सहकार्य करा आणि आपलं कोकण वाचवा। कालच आम्ही छोटी बाईट दिली होती, त्याच्यानंतर उद्याचं जे आंदोलन आहे 3 जुलैचं, त्याच्यासाठी आंबा व काजू बागायतदारांचं जे आंदोलन आहे त्याच्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी आणि नागरिकांनी येण्यासाठी आम्ही आवाहन केलं होतं। आणि आम्ही या सर्व कार्यक्रम चालू असताना आम्हाला आज पोलिसांकडनं अशा पद्धतीची नोटीस, ही वारंवार आम्हाला नोटीस दिली गेली, पण ही दडपशाही पोलिसांची सुरुवात झालेली आहे। काही अजून शेतकऱ्यांना नोटीस दिली जातील,
पण शेतकऱ्यांनी यासाठी घाबरू नये. तुमच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव आंबा काजू बागायतदार संघटना तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहोत. त्यामुळे उद्या होणाऱ्या आंबा काजू बागायतदारांच्या संघटनेच्या आंदोलनाला मेळावा व जलसमाधी, त्याचबरोबर जो अणुऊर्जा प्रकल्प येत आहे त्या अणुऊर्जा प्रकल्पाला ठासून विरोध करण्यासाठी, कारण ही लोक वारंवार सांगतायत प्रकल्पाची जागा निश्चित झाली नाही. प्रकल्पाची जागा जर निश्चित झाली नसेल तर प्रकल्प येणार हे नक्की आहे. मग आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही चांगले प्रकल्प कोणतेही आणा, पण अणुऊर्जा प्रकल्प आम्हाला देवगडात नको आहे. गेली 6 महिने जे आम्ही आंदोलनं करत होतो त्या आंदोलनामध्ये आम्हाला एक युवा आम्ही म्हणतो 92 वर्षाचा युवा आमच्या बरोबर वारंवार होते. त्याचं कारण असं, देवगडला मेळावा झाला, ओरसला मोर्चा झाले, नांदगावला रास्ता रोको आंदोलन झालं, वेंगुर्ल्याला एक मेळावा झाला, रत्नागिरीला एक मोठा आमचा मेळावा झाला, मुंबईपर्यंत जे 92 वर्षाचे युवा आमच्या बरोबर होते ते हे मालवणकर आजोबा तुम्ही खरंच सर्व शेतकरी आणि नागरिकांनी यांच्या वयाचा आणि त्यांच्या म्हणजे आता त्यांची तब्येत ही जर बघितलीत तुम्ही तर स्वतः रिक्षा करून ओरस, वेंगुर्ला, रत्नागिरी किंवा मुंबईला जाताना ते ट्रॅव्हल्सने गेले. म्हणजे अशा सर्व ठिकाणी हे युवा आमच्या पाठीशी उभे होते आणि हे युवा उद्याच्या आंदोलनाला सुद्धा येणार आहेत. कारण आज सकाळीच फोन करून आम्हाला सांगितलं, अरे आंदोलनाचा टाइम किती आहे, कुठे जायचंय. तो म्हटलं काका तुम्ही येऊ नका, खूप वाळूवरती यावं लागेल. नाही बोलतो मी येणार. यांचा एक आदर्श घ्या की त्यांना किती म्हणजे अजून त्यांना 100 वर्ष आयुष्य मिळू त्याबद्दल काही नाही, पण ते कशासाठी, त्यांचा उद्देश एकच आहे, मी जरी गेलो तरी माझी पुढची पिढी आहे. यासाठी ते आज ठामपणे आंबा काजू बागायतदारांच्या पाठीशी जसे उभे आहेत. आणि आता तो अणुऊर्जा प्रकल्प आहे, या दोन्ही विषयासाठी हे जर येत असतील तर प्रत्येक व्यक्तीने हा विचार करायला पाहिजे की आज माझं काय देणं लागतं देवगड तालुक्यासाठी. मी हक्काने सांगतो, मी देवगड तालुक्यातील आहे. आमच्या इकडे आंबा पिकतो, काजू होते, पर्यटन आहे आमचं. आणि आम्ही पण या सरकारला हेच सांगतो, पर्यटनासाठी कुठलेही प्रोजेक्ट आणा, काही आमचा विरोध नाही त्याला. परंतु अणुऊर्जासारखा विनाशकारी जर प्रकल्प आमच्या देवगडला कुठे जरी येत असेल, इव्हन सिंधुदुर्गात जरी येत असेल तरी त्याला आमचा विरोध राहील. पूर्ण सिंधुदुर्ग वासियांना हात जोडून एक नम्र विनंती करतो की उद्याच्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्व नागरिकांनी आणि सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहा. पोलिसांच्या दंडुकेशाहीला आम्ही घाबरत नाही. ही जी नोटीस दिली आहे ही अजून काही शेतकऱ्यांना दिली जातील, परंतु शेतकऱ्यांनी या नोटिसांचा न विचार करता उद्याच्या आंदोलनाला या. धन्यवाद. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा गेल्या 5 वर्षांचा कालावधी हा खूप चांगला असल्याची प्रतिक्रिया जिल्हा बँकेच्या वर्धापन दिनी उपस्थितांनी दिली आहे. पाहूयात. जिल्हा बँकेचं जे हे संचालक मंडळ आहे, ह्या संचालक मंडळाला आता 5 वर्ष जवळजवळ पूर्ण होत आहेत. या 5 वर्षाचा कालावधी कसा राहिला ह्याच्याबाबत आपण जरा चर्चा करूया. या ठिकाणी दैनिक पुढारीचे आवृत्ती प्रमुख गणेश जेटे साहेब आहेत, त्यांना विचारूया. साहेब, आत्ता जवळजवळ जिल्हा बँकेने 7,000 कोटीचा टप्पा गाठलेला आहे आणि पुढच्या वेळी त्यांनी 10,000 कोटीपर्यंत जायचं असं निश्चित केलेलं आहे. मनीष दळवींनी अध्यक्ष म्हणून गेली 5 वर्ष काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे नितेश राणे हे तज्ज्ञ संचालक म्हणून ह्या बँकेवर आहेत. आणि एकूणच संचालक मंडळाचं काम कसं राहिलं ह्याबाबत जरा 2 शब्दात सांगा. निश्चितपणे चांगलं राहिलं, कारण त्यांनी कर्ज बऱ्यापैकी वाटली आणि ती वसूल पण केलेली आहे. डिपॉझिटच्या रकमा पण चांगल्या आहेत. मनीष दळवी एक सोबर व्यक्तिमत्व आहे, एक म्हणजे स्वच्छ चारित्र्य असलेले व्यक्तिमत्व आहे. आणि असं वाटलं नव्हतं की मनीष दळवी नवीन चेहरा असून एवढ्या तोलामोलाचं कारभार करतील, परंतु त्यांनी खूप चांगलं कारभार केलेला आहे आणि बँकेला एका महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर त्यांनी ठेवलेलं आहे आणि सगळ्यांशी चांगले संबंध ठेवलेले आहेत. बँकेची विश्वासार्हता त्यांनी जपलेली आहे. प्रशासनामध्ये त्यांनी अतिशय सुरळीतपणे काम केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनामध्ये नवीन तंत्रज्ञान त्यांनी आणून
एक प्रकारे बँकेच्या प्रशासकीय कारभाराची गती वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि हे करताना त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची कॉन्ट्रावर्सी निर्माण केली नाही. की जिल्हा बँक म्हटल्यानंतर एक सेन्सिटिव्हपणा असतो आर्थिक व्यवहारातला, तर तो त्यांनी अतिशय सुरळीतपणे ठेवला आणि बँक एका विश्वासार्हता जी आहे ती बँकेची आणखी वाढवली. आणि आजही तुम्ही बघितलं तर बँकांच्या सर्व शाखांमध्ये प्रचंड प्रमाणात आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची व्यवहारांसाठी गर्दी असते. याचा अर्थ असा आहे की बँकेवरचा विश्वास वाढत आहे. अर्थात राणेसाहेबांचं नेतृत्व आणि खासदार नारायण राणे यांचं नेतृत्व आणि सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे हे तर त्या ह्याच्यावर संचालकच आहेत आणि त्यांचंही मार्गदर्शन आहे. आणि ही एकूणच बँकेचा कारभार खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना, व्यापाऱ्यांना, कामगारांना, शेतकऱ्यांना रोजगार मिळवून देण्याचं मोठं काम या बँकेने केलेलं आहे. आणि आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीने बँकेला आणि त्यांच्या सर्व संचालकांना खूप खूप शुभेच्छा. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेशजी तोरसकर आहेत. साहेब, आपणही जरा जिल्हा बँकेसंदर्भात, कारण तुम्ही बरेच जुने जाणते आहात, बरीच बँकेच्या आत्तापर्यंतचं जी कारकीर्द आहे ती पाहिलेली आहे. गेल्या 5 वर्षात एकूण काय स्थिती राहिली ह्याबाबत आपण जरा सर्वप्रथम सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक मंडळ आणि त्यांच्या अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ मी शुभेच्छा देतो. सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव, सहकार महर्षी डी.बी. ढोलम यांच्या नेतृत्वाखाली बँकेची स्थापना झाली, उगम झाला. रत्नागिरी विभाजनानंतर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणून अस्तित्वात आल्यानंतर आता 43 वर्षे या बँकेला झाली आणि या काळात गेली 5 वर्षात मनीष दळवी अध्यक्ष म्हणून अतिशय सक्षमपणे त्यांनी काम केलं असं आम्हाला दिसते. कारण आम्ही शिवरामभाऊ जाधव, डी.बी. ढोलम यांना जवळून बघितलं आहे. त्यांचा कारभार, त्यांनी चालवलेली बँक आणि आत्ता चाललेली बँक ही अतिशय चांगल्या पद्धतीची शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि मोठ्या प्रमाणात ठेवी आणण्याचं काम ह्या 5 वर्षाच्या काळात आपले तज्ज्ञ संचालक पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेचं काम उत्तम प्रकारे चाललेलं आहे असं आम्हाला वाटतं. भविष्यातही बँक ही मोठ्या प्रमाणात चांगल्या ठेवींचा टप्पा गाठेल असा विश्वास वाटतो. आणि सर्वप्रथम आम्ही जिल्हा पत्रकार संघ असून दे किंवा सगळ्या पत्रकारांच्या वतीने आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गेली 4.5 वर्ष आज संचालक म्हणून आम्हाला पूर्ण झालेली आहेत आणि संचालक मंडळाला सुद्धा पूर्ण झालेली आहेत. आणि या सर्व अध्यक्ष असतील, संचालक मंडळ असेल, एकदम चांगले निर्णय या सिंधुदुर्ग बँकेच्या दृष्टीने घेतलेले आहेत. जवळजवळ 7,000 कोटीचा टप्पा या ठिकाणी पार पडलेला आहे. तुम्ही बघत असाल की 2022 साली आणि 2026 साली यामध्ये जवळजवळ 3-4 हजार कोटीचा टप्पा आम्ही जास्त करून पार केलेला आहे. आणि सगळ्या घटकांना एकत्र घेऊन जे सगळे घटक असतील, समजा पतसंस्था असेल, औद्योगिक असेल, पणन असतील आणि असे अनेक घटक, बचत गट असतील, अशा अनेक घटकांना घेऊन बँक आम्ही पुढे नेत आहोत. सहकार क्षेत्रामध्ये वैकुंठ यांचा पुरस्कारही आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि चांगल्या पद्धतीची बँक चालवण्याचं धोरण संचालक मंडळाने राबवलेलं आहे. आणि ह्या 43च्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्यांना मी सर्व सहकाऱ्यांना आणि सहकार्यातील सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो या 43व्या दिनानिमित्त आणि शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि हे जे संचालक मंडळ आहे त्यांचं शेवटचं वर्ष आहे. गेले कित्येक वर्ष राणेसाहेबांच्या माध्यमातून या बँकेचा कारभार या ठिकाणी चालू आहे आणि खरोखरच सन्माननीय बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब यांनी राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली बँक उच्च शिखरापर्यंत नेऊन ठेवलेली आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, या शेतकऱ्याला या बँकेतून सहज कर्ज या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि दुसरं खास म्हणून म्हणायचं झालं तर शैक्षणिक कर्ज हे आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना अत्यंत गरजेचं आहे आणि ते या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्हा शेतकऱ्यांना आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी या ठिकाणी शैक्षणिक कर्ज उपलब्ध होतं. खरोखरच या बँकेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण राणे कुटुंबियांचं या बँकेवर पूर्णपणे वरहस्त असल्यामुळे कुठलाही इथला कारभार बँकेचा सुरळीत या ठिकाणी चाललेला आहे. धन्यवाद. नाव सुजाता संदीप देसाई, वेंगुर्ला आसोली गावात माझी सुरंगी महिला औद्योगिक सहकारी संस्था आहे. जवळजवळ 15 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. आज जिल्हा बँकेची ही जी नवीन 4.5 वर्ष कार्यरत असलेली बॉडी म्हणजे ज्याच्यात आमचे
तालुक्याचे दळवी साहेब, ज्यांचं काम मी प्रत्यक्ष महिला तालुका अध्यक्ष होते आणि ते त्यावेळी पक्षाचे एका तालुका अध्यक्ष होते. त्यावेळी मी त्यांचं काम बघितलं आहे. ते अजिबात थांबत नाही, तेवढे धावतात की विचारू नका. आणि त्यांच्याबरोबर जे सहकारी आहेत त्यांनासुद्धा धाववतात ते, आणि त्या स्पीडने आणि त्याच्यापेक्षा भरपूर स्पीडने त्यांनी जिल्हा बँकेचं काम कार्यरत केलेलं आहे. आणि 4.5 वर्षात भरपूर त्यांनी काम केलेलं आहे. सांगायचं झालं तर महिला ज्या संस्था आहेत त्यांना त्यांनी खूप पाठबळ दिलेलं आहे. आमचीसुद्धा एक सहकारी संस्था आहे, माझी फळ प्रक्रिया युनिट आहे. आणि अध्यक्ष म्हणून मनीष दळवी साहेबांनी त्यावेळी मला एक टर्म लोनसुद्धा सँक्शन झालं, आणि त्याच्यामुळेच मी जवळजवळ 15 लाखाचे युनिट उभारू शकली. आणि नंतर त्याने मला CC सुद्धा एक मंजूर करून दिले. म्हणजे अशी मी एकटी नाही तर बरेच क्षेत्रातल्या महिला बचत गटातल्या असतील त्यासुद्धा, किंवा वैयक्तिक ज्या काम करतात त्यांना ह्या जिल्हा बँकेत नेहमीच सहकार्य दिलेलं आहे. अगदी शेतकरी म्हणजे आमच्या गावात झाडू विणण्यापासनं हे काय ते टोपल्या वगैरे विणतात त्यासुद्धा सर्वसाधारण महिलांनासुद्धा त्याने कर्ज पुरवठा अगदी कमी दरात दिलेले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी खरंच ही बँक म्हणजे एक संजीवनी आहे. आणि नक्कीच दळवी साहेबांनी आपलं कार्य खूप चांगल्या प्रकारे पार पाडलेलं आहे, आणि असंच त्यांचं कार्य पुढेसुद्धा हो हीच इच्छा जर अशी सभा संपन्न झाली. या ठिकाणी सर्व संचालक मंडळ आणि उपस्थित सर्व संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आणि आत्तापर्यंत बँकेची जी प्रगती बघितली ती उत्तरोत्तर वाढत आहे. आणि सर्व समाजातील शेतकऱ्यातील विविध संस्थांना आणि तिथल्या सर्व लोकांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं. त्याचप्रमाणे बँकेची प्रगती पाहून सर्वजण खुश झालेले आहेत. आणि अशा प्रकारे उत्तरोत्तर प्रगती वाढू दे अशा प्रकारची आमची हे व्यक्त करतो, भावना व्यक्त करतो. आणि पुढे बँक याप्रमाणे मोठ्या प्रमाणावर त्यांचा जो काही उद्दिष्ट आहे 10,000 कोटीपर्यंत भांडवल वाढवण्याचा तो सफल होईल अशी आशा व्यक्त करतो. मनीष दळवी हे अध्यक्ष म्हणून गेली 5 वर्ष काम करत आहेत, त्याबद्दल आपण काय म्हणतो? बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांचं जे एकंदरीत धोरण आहे ते सर्व समाजाभिमुख आहे. सर्व शेतकऱ्यांना ते प्राधान्य देत आहेत आणि शेतकऱ्यांचीच बँक आहे. आम्ही जेव्हा शिवराम भाऊंना पण भेटायचो त्यावेळी पण आम्हाला पण त्यावेळी असंच सांगायचं की ही शेतकऱ्यांची बँक आहे. आणि खरोखरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देणारं या ठिकाणी बँकेचं कामकाज सुरू आहे. त्याबद्दल सर्व संचालकांचं आणि आम्ही सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे. या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मनीष दळवींच्या कार्याला पुढे शुभेच्छा व्यक्त करतो. मी कडावल पंचवर्षीय शिक्षण प्रसारक मंडळामधून प्रतिनिधी आज बँकेच्या वार्षिक सभेला आलो. बँकेचा वार्षिक सभेचा 42वा वार्षिक कार्यक्रम होता. माननीय अध्यक्ष महोदय दळवी साहेब यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून आणि गेली 5 वर्ष व्यवस्थित बँक जिल्हा आपल्या देशाच्या पातळीवर आणि महाराष्ट्र राज्याच्या पातळीवर व्यवस्थित प्रकारे कारभार केला. आणि बँकेचा नफा पण चांगला आहे. आता याच्याही पुढे अशाच प्रकारे नफा वाटचाल व्हावी. नितेश राणे हे पालकमंत्री आहेत आणि नितेश राणे हे ह्या जिल्हा बँकेवर सदस्य पण आहेत. तर त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की त्यांच्या ह्या तिथे बँकेत राहण्याचा आपल्याला फायदा झाला आहे का? हो, पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा खासदार नारायण राणे यांच्या मार्गाने गेली 10 वर्षे जिल्हा बँक वाटचाल करत आहे आणि मस्त चांगल्या प्रकारे कारभार व्यवस्थितपणे पार पाडत आहे. त्यानंतर सगळ्यांच्याच लक्षात येत की एक शिस्तबद्ध पद्धतीने गेली 4 वर्ष यांच्यानी कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे आणि प्रगतीचा टप्पा मोठा गाठलेला आहे. कारण या बँकेबद्दल या संचालक मंडळापूर्वी असा एक लोकांचा समज होता की ही बँक कदाचित बुडेल, पण तसं काही न होऊ देता 7,000 कोटीचा टप्पा या लोकांनी गाठला. खरोखर यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि शिस्तबद्ध पद्धतीने यांनी या सगळ्या कामकाजाचं माहिती वर्णन केलेलं आहे आणि आज ही एक चांगल्या नावारूपाला बँक आणलेली आहे. या लोकांना खरोखरच धन्यवाद दिलं पाहिजे. त्यांचे जे कोण आधारस्तंभ आहेत, पुढारी आहेत, त्यांचे राणेसाहेब म्हणा, निलेश राणे किंवा
नितेश राणे आणि राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्तम काम करतात आणि त्यांचं चांगलं नियंत्रण या लोकांवर आहे असं दिसून येतं. त्यामुळे एक चांगली गोष्ट पाहण्याची संधी मिळाली. चांगल्या प्रकारे प्रगती चालू आहे. अशीच चालू राहिली तर मग बँकेला पुढचं 10,000चा टप्पा सहज गाठता येईल. आत्ता आपण शरद कृषी भवन या ठिकाणी आहोत. शरद कृषी या भवन या ठिकाणी आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची जनरल सभा संपन्न झाली आहे. खरं म्हणजे ही या आत्ताचे जे संचालक मंडळ आहे ह्यांची खरं म्हणजे ही शेवटची सभा म्हणायला हरकत नाही. गेली 5 वर्ष जवळजवळ 4-4.5 वर्ष या संचालक मंडळाने खूप चांगलं काम केलं असं लोकांचं म्हणणं आहे. जवळजवळ 7,000 कोटीपर्यंतचा टप्पा या बँकेने गाठलेला आहे आणि आज ह्याची जनरल सभा झाली. यानंतर लवकरच ह्याच्या निवडणुका होणार आहेत. मात्र आत्तापर्यंत जर सगळ्यांची चर्चा केली असता जिल्हा बँकेचं आणि आत्ता असलेलं संचालक मंडळ त्याचप्रमाणे या जिल्हा बँकेचं नेतृत्व करणारे खासदार नारायण राणे असोत, पालकमंत्री नितेश राणे असोत, आमदार निलेश राणे असो यांचाही चांगला सपोर्ट किंवा त्यांचाही पाठपुरावा चांगला असून त्यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम सुरू आहे असं सर्वांचं म्हणणं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू मडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी. सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा. 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34. मागील 8 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कुडाळ तालुक्यात रखडलेल्या शेती कामांना अखेर वेग आलाय. पाहूयात. कुडाळ तालुक्यात पावसाळ्याचा वेग वाढल्यानंतर शेती कामांनी देखील वेग पकडलेला आहे आणि आपण पाहू शकता की इकडे नांगरणी, भात काढणी, त्यानंतर भाताची लावणी हे चालू आहे. तरवा लावला जात आहे. शेतकरी हे जोरदार पद्धतीने शेती करत आहेत आणि अल निनोच्या प्रभावामुळे पावसाची साशंकता सांगता येत नाही. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर शेती पूर्ण करण्यासाठी शेतकरी हा प्रयत्नशील आहे. यावर्षी पावसाचा जोर किती राहील आणि किती नाही हे अल निनोवरती अवलंबून असल्यामुळे शेतकरी या जलद गतीने काम करताना दिसत आहे. कुडाळ तालुक्यातील बळीराजा हा आपल्या कुशलतेने आणि शेती करत आहे. मात्र निसर्ग याला किती साथ देणार हा पाहण्याचा विषय ठरत आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. देवगड पंचायत समितीच्या वतीने मोहोण इथं कृषी दिनानिमित्त कृषी मेळावा उत्साहात संपन्न झाला. कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग आणि मोहोण ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या मेळाव्यात शेतकऱ्यांना आधुनिक शेती, शासकीय योजना आणि उत्पन्न वाढीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांची माहिती देण्यात आली. काजू प्रक्रिया युनिट मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वितरण करण्यात आलं. तसंच मान्यवरांच्या हस्ते सोनचाफ्याचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी माजी सभापती डॉक्टर अमोल तिल्ली यांचा वाढदिवस साजरा करून डॉक्टर दिनाच्या त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या मेळाव्यात चिप सदस्य, कृषी विभाग खाते अधिकारी व ग्रामस्थ शेतकरी उपस्थित होते. मेळाव्याच्या आयोजनाला या ठिकाणी कृषी माध्यमातून आमच्या पाटील मॅडम, त्याचबरोबर पशुसंवर्धनमधून आमचे घोगरे डॉक्टरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने हे मार्गदर्शन करत असतेवेळी ह्या आजचा दिवस जो आहे हा कृषी दिन आणि कृषीच्या दिनानिमित्त आपण शेतकऱ्याला काय देतो, त्याला काय देण्यासारखं आहे हा विषय महत्त्वाचा आहे.
आमचे या ठिकाणी ह्या गावचे पेशाने शिक्षक म्हणून याच हायस्कूलमध्ये त्यांनी मुख्याध्यापक म्हणून काम पाहिलं. ते आमचे गुरज सर वाणिवड्या गावच्या आमच्या त्या तिथल्या विद्यमान सदस्य होत्या आणि त्या कालेकर मॅडमनी शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या काही सूचना केलेल्या आहेत. आपण ज्यावेळी ज्या पदावर बसतो प्रशासन म्हणून आणि त्या प्रशासनमध्ये ज्यावेळी आपले आपले अधिकार असतो आणि त्या अधिकारामध्ये आपण शिक्षण घेऊन आल्यामुळे आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला त्यांना काय सांगता येईल की साहेब ह्या योजना आहेत पण ह्या पलीकडे ह्या योजना आपण करू शकलो आणि ह्या योजना तुमच्या माध्यमातून जिल्हा परिषद असू दे किंवा पंचायत समिती असू दे ज्या नाविन्यपूर्ण आपल्याला शेतकऱ्यांना योजना देता येते नवीन टेक्नॉलॉजी प्रमाणे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन अशा गोष्टी आपल्याला समोर आणणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांना औषधाच्या कंपन्या आहेत त्या बोगस काही कंपन्या ह्या 5 वर्षामध्ये ह्या देवगड तालुक्यात बऱ्याच आलेल्या आहेत. आपण त्याच्यावर कंट्रोल करतोय पण शेतकऱ्याला कुठेही त्या बाबतीत अजून तुडतुड्याच्या बाबतीत नेमकं जे औषध पाहिजे ते मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी हा ज्यावेळी आंबा तयार होतो त्यावेळी त्या तुडतुड्यामुळे पूर्णपणे आंबा गळून पडतोय तो मोहर टिकत नाहीये. यावर अजून संशोधन आपलं होत नाही आहे. आपण त्यासाठी कृषीच्या माध्यमातून काय संकल्पना आपल्याला करता येईल ते पाहावं लागेल. पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्ही सर्व सन्मानित शेतकरी सर्व आपल्या महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला. शेतीचा आजचा जो कृषी दिनानिमित्त जे काय सर्व मान्यवरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे असंच आपण शेतीच्या बाबतीत असलेली आपली तळमळ आपल्याला योग्य ठिकाणी चांगलं काम करायचं आहे. आणि हा कृषी दिनानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. सर्वांना धन्यवाद मानतो. देवगड सरांनी आता इथे सगळ्यांना म्हणजे ज्या गोष्टी आपल्या देवगड तालुक्यात किंवा शेतकऱ्यांसाठी पाहिजे त्याची मागणी अशी प्रत्येक शेतकऱ्याने करणे गरजेचं आहे. आणि आज एकदम आपला किमती वेळ आपल्यासाठी देऊन सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांनी दाखवून दिला काय केलं आपल्या शेतकऱ्यांसाठी काय गरजेचं आहे ते तुम्ही दाखवून आज दिला. बरोबर चांगलं केला. भविष्यात बघून मी आता तुमचा जातानाच नंबर घेणार आहे आणि मी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहील. कशासाठी आम्ही पण शेतकरी आहोत आणि हे प्रत्येकाला गरजेचं आहे. आपल्या मागे घराडे आणि मधनेसर आहेत आणि आरती पाटील त्यांच्याशी माझं वैयक्तिक पण बोलणं झालं आमच्या पंचायत समितीवर आपण काय करू शकतो शेतकऱ्यांसाठी. तुम्ही माझी बोलता तुमच्याकडे काय विजन आहे असं तुमचा बोलण्याचा रूप होता कृषी अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगू शकता. मी त्यांच्याशी आधीच बोललो मध्ये घराडे आरती पाटील मॅडम सभापती साहेब होतेच आपल्या बरोबर. त्यांचं पण म्हणणं आहे आपण काहीतरी शेतकऱ्यांसाठी द्यायचं. नवीन नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये देवगड तालुक्याचे शेतकरी जे आता या वातावरण दूषित झाल्यामुळे जे आवाज येत लागले त्यांना त्याच्यातून काहीतरी नक्कीच फायदा होईल. आणि तुम्ही बोला त्याप्रमाणे आता पहिल्यांदा आपल्याकडे हुंबले असायचे ते नष्ट करून टाकले. आता तुडतुडा झाला बोलत होतं ते पण नाहीच झालं. म्हणजे आता ते आवश्यक आहे परत म्हणजे आता समजायला लागलं लोकांना पण. त्याच्यामुळे भविष्यात सर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये मी राहून आपल्या म्हणजे जी तुमची आता ती धडपड होती सांगण्याची वडील खूप केलं होतं ती अतिशय उत्तम होती आणि आम्ही त्याची प्रेरणा घेणार 100% आपल्या शेतकऱ्यांसाठी. आणि भविष्यात जे चांगले उपक्रम असतील ते आम्ही पंचायत समितीच्या मार्फत गणेशजी आम्ही सगळी आमची टीम वर्क पूर्ण जे शेतकऱ्यांसाठी उपयोगी असेल ती गोष्ट ती आम्ही त्याच्यात आणणार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आपल्याला एक सांगावंसं वाटेल. आपला म्हणजे महाराष्ट्र राज्यच नव्हे तर आपला देश कृषीप्रधान आहे. कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख आहे. आणि हे करत असताना आपण एक जर विचार केला तर आपण जी शेती करतो तर ते आपण आपल्यापुरतीच करतो. म्हणजे व्यापारी तत्वावर आपण अजून करत नाही आहोत. एक फक्त आंबा शेती थोड्याफार प्रमाणात काजू हे जर आपण सोडलं तर इतर आपण कुठेही व्यापारी तत्वावर करत नाही. ते करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला सर्वांगीण विकास म्हणजे आपल्या गावाचा तालुक्याचा राज्याचा देशाचा जर आपल्याला शेतीच्या दृष्टिकोनातून विकास करायचा असेल तर आपल्याला ह्या शेतीकडे
तरुण वर्गाला वळवावं लागेल. ॲग्रिस्टाक अंतर्गत आपण जी शेतकऱ्यांची नोंदणी केली तर काही आता ह्या ज्या भविष्यात योजना आहेत ह्या ऑनलाईन देखील असणार आहेत. इथे कुठे कुठे आपल्याला साईटवर जाऊन पोर्टलला जाऊन ऑनलाईन जी शेतकऱ्यांची नोंदणी करावी लागते. तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही परिपूर्ण माहिती घेऊन आता ॲग्रिस्टाक अंतर्गत सुद्धा आपल्याला सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याची सोय उपलब्ध आहे. म्हणजे माहितीप्रमाणे तसे सेल्फ रजिस्ट्रेशन सुद्धा आपल्याला करता येतं. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून तेही केलेलं नाही आहे. तरी देखील काही आपण CSC सेंटरवर वगैरे जाऊन हे रजिस्ट्रेशन जास्तीत जास्त करावं. कारण भविष्यात जर तुमचं फार्मर आय डी क्रिएट झाला नाही तर मात्र आपल्याला ज्या शेतीविषयक विविध योजना शासनाने येऊ घातलेल्या असतील तर त्या योजनांचा लाभ घेण्यामध्ये आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. तर त्या दृष्टिकोनातून आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही फार्मर रजिस्ट्रेशन करून फार्मर आय डी घ्यावा हे देखील आवाहन करतो. आणि आजच्या कृषी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक हिल्स प्रायव्हेट लिमिटेड. या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. तिर्लोट ग्रामपंचायतच्या कारभाराबाबत तिर्लोट ग्रामस्थांनी देवगड पंचायत समितीसमोर उपोषण केलं होतं. बुधवारी रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही उपोषणात बसलो होतो. सभापती गणेश राणे यांच्या विनंतीवरून आम्ही उपोषण तात्पुरतं स्थगित केलं. मात्र आमचा लढा सुरू राहणार असल्याचं तात्या सारंग यांनी सांगितलंय. पाहूयात. तिर्लोट ग्रामस्थांना न्याय मिळालाच पाहिजे. तिर्लोट ग्रामस्थांना न्याय मिळालाच पाहिजे. भ्रष्टाचारी सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे. ग्रामपंचायतीवर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे. देवगड पंचायत समितीमध्ये तिल्लोट ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांच्या विरोधात तिथले ग्रामस्थांनी अनेक तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या तक्रारीवरून त्यांना जो काय अहवाल पाठवायचा होता जिल्ह्याला तो अहवाल न गेल्यामुळे संबंधित ग्रामस्थ तिथले सावंत मॅडम म्हणून काहीतरी तिथले आहेत अधिक तिथले ग्रामस्थ इथे पंचायत समिती देवगडमध्ये येऊन ठिय्या आंदोलन केलेलं होतं. आणि रात्री 11 वाजेसर त्यांचं इथे आंदोलन चालू असताना मला ज्यावेळी सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेजी राणेसाहेब यांनी मला जो संपर्क साधला की देवगड तालुक्यामध्ये आपण पंचायत समितीमध्ये जो काही विषय चालू आहे तो तात्काळ तो विषय आपल्या स्तरावर मिटवण्यात यावा. त्यानंतर मी लगेच पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या पंचायत समितीत असलेले तक्रारदार त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना एक आश्वासन दिलं की जी आपली तक्रार आहे ज्या विषयासंदर्भात आपण वेळोवेळी पाठपुरावा करतो आहात त्या विषयाचं मी पंचायत समितीकडून तिथून म्हणजे सर्व माहिती घेऊन आपल्याला न्याय देण्याचं काम पंचायत समिती सभापती या नात्याने आपलं जो विषय आहे तो आपण मार्गी लावू. आपण आत्ता हे उपोषण थांबवण्यात यावं आणि आपापल्या घरी आपण सुखरूप जावं अशी विनंती केल्यानंतर संबंधित सर्व जे 25 ते 30 लोक जे होते तिल्लोट गावातून आलेले त्यांनी आपला जो निर्णय होता तो मागे घेऊन आपापल्या घरी रात्री 11:30च्या नंतर घरी गेल्या. नमस्कार, मी तात्या सारंग तिल्लोट आंबेरी गावचा रहिवासी. माझ्यासोबत आहेत ग्रामपंचायतीचे सदस्य श्री रवींद्र वाटकर, आमच्या महिला सहकारी स्वाती सावंत, आमचे लप्पा सर. साहेब, ह्या तुमच्या बाजूने हे सांगायचं आहे की गेले 4 दिवसापूर्वी आम्ही BDO साहेबांना लेटर दिलं होतं की आम्ही हे उपोषण या ठिकाणी आमच्या ज्या 2 मागण्या प्रमुख मागण्या आहेत. एक म्हणजे सरपंचचा अनागोंदी कारभार जो त्यांनी सरकारी खात्यामध्ये गडबड केली आहे त्याच्यावर त्यांचा राजीनामा घ्यावा आणि दुसरा म्हणजे त्यांच्याच मिस्टरांनी आणि बाकी लोकांनी जे पैशांचा गैरव्यवहार केला आहे त्याच्यासंबंधी त्यांच्यासुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी असं आमचं मागणं होतं. आम्ही
काल सकाळी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे 10:30 वाजता या ठिकाणी आम्ही आलो, परंतु तोपर्यंत BDO साहेब कुठेतरी बाहेर गेले होते झाडं लावायला आणि ते आले संध्याकाळी 4 वाजता. 4 वाजता आल्यानंतर आमची चर्चा झाली, तर त्यांनी ते नेहमी पण तकलादू असं उत्तर दिलं की आम्ही पुढच्या सोमवारी तुम्हाला उत्तर देऊ. समोर काल बुधवार होता आणि ह्या मधल्या काळात आम्ही 1.5 महिने हा फॉलोअप घेतोय त्यांच्या संदर्भात की काय करता, कसं करता, काय करता, कसं करता. फक्त कागदांची हेराफेरी, टेबलांची हेराफेरी, शब्दांचा फक्त मोहजाळ पसरला जाते आणि तेवढंच ते सांगतात. शेवटी रात्री आम्हाला साधारणतः 12:30 पावणे 1 वाजला. आम्ही सगळे 30 उपोषण करतो या ठिकाणी बसून होतो. पाऊस जोरात होता, महिला होत्या, वयस्कर माणसं होती आणि त्यानंतर मग तेवढं असं त्यांच्या इथे सेमच होतं की सोमवार देतो असं. आतली कॉन्फिडेन्शियल अशी माहिती आहे की रिपोर्ट तयार आहेत, पण हे मुद्दामहून देत नाही असं मला कॉन्फिडेन्शियल माहिती कळली. रात्री साधारणतः 12:30च्या दरम्यान ते सभापती आमचे आदरणीय राणेसाहेब यांचा एका सावंत नावाच्या माणसाकडून आम्हाला फोन दिला गेला आणि सांगितलं गेलं की मी ह्या म्हणजे इथला प्रथम नागरिक सभापती म्हणून आहे, अशी तुम्हाला विनंती आहे की पालकमंत्र्यांनी सुद्धा यात इंटरफेअर करायचा प्रयत्न केला आहे आणि त्यांनी सांगितलं की हा विषय मिटवा. त्यांच्या सभापतींच्या शब्दाला मान देऊन आम्ही रात्री तात्पुरत्या स्वरूपातलं आम्ही उपोषण मागे घेतलं होतं. पण आज त्या सभापती साहेबांनी आम्हाला 12 वाजता बोलवलं होतं. आम्ही 12 वाजता इथं 12:10 मिनिटं असता इथं आलो, पण आता वाजले 2:15. सभापती साहेब स्वतः कॅबिनमध्ये हजर नाही आहेत किंवा त्यांचं कॉन्टॅक्टही होत नाही आहे. त्यामुळे आजही आम्ही ह्या संभ्रमात आहोत की काल जसं व्हिडिओने आम्हाला म्हणजे गुंडळून ठेवलं शब्दामध्ये, तसं सभापती साहेबसुद्धा आज आम्हाला गुंडळतात की काय असं एक शंका निर्माण व्हायला आली आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की पुढची शेष पुन्हा आम्ही ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन घ्यावं, आत्मदहन वगैरे असा प्रकार घ्यावा असं आता आमच्या डोक्यात आमचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे आम्हाला निर्णय लवकरात मिळाला तर उत्तम आहे, नाहीतर मग आम्ही आमच्या निर्णयावर थांबू. धन्यवाद. कुडाळ तालुक्यातील तेंडोली येथील उज्ज्वला नदीला आलेल्या पुरामुळे तांबाडगडेचा संपर्क तुटल्याची बातमी प्रसारित होताच कुडाळचे तहसीलदार सचिन पाटील यांनी मध्यरात्री थेट घटनास्थळी धाव घेत प्रशासकीय तत्परता दाखवली आहे. साधारण 11:15च्या सुमारास तहसीलदार पाटील यांनी महसूल अधिकाऱ्यांसह पूरग्रस्त पुलाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि अडकलेला राडारोडा हटवण्याचे आदेश दिले. तेंडोली येथील उज्ज्वला नदीच्या पुलाची उंची कमी असल्यानं झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीचं पाणी पुलावर वाहू लागलं होतं. त्यामुळे तांबाडगडेतील 25 ते 30 कुटुंबाचा संपर्क पूर्णपणे तुटलेला होता. नदीच्या प्रवाहात मोठी झाडं आणि ओंडके वाहून आल्यानं परिस्थिती अधिकच गंभीर बनली होती. मिळालेल्या माहितीनुसार तहसीलदार सचिन पाटील यांनी काल रात्रीच 11:15च्या सुमारास परिस्थितीची दाहकता पाहण्यासाठी स्वतः नदीवर धाव घेतली. यावेळी पुलाची पाहणी केली असता नदीच्या पात्रातून वाहून आलेली मोठी लाकडं आणि इतर कचरा पुलाखाली अडकल्याचं दिसून आलं. या कचऱ्यामुळे पुलाखालील 5ही नळे पूर्णपणे बंद झाले होते, ज्यामुळे पाण्याचा निचरा न होता पूरस्थिती निर्माण झाली होती. रात्री परिस्थितीचा अंदाज घेतल्यानंतर तहसीलदार पाटील यांच्या सूचनेनुसार घटनास्थळी JCB अगदी सकाळच्याच सुमारास दाखल झाला. त्यानंतर पुलाखाली अडकलेली मोठी ओंडकी आणि राडारोडा हटवण्याचे आदेश देण्यात आले, जेणेकरून नदीच्या पाण्याचा निचरा वेगवान होईल आणि ग्रामस्थांना दिलासा मिळणार आहे. नक्की फुलंच आज 5 वर्ष असंच चालता. ह्या फुलाची उंची कमी असल्यामुळे आणि पाईप असल्यामुळे पाईपामुळे ह्या पाणी तुंबतात, पाणी तुंबतात आणि पाणी राहतं. पाणी ते मुशी तोडलं का मुशी जर खुल्लं करताना तेव्हा होताला ना. काय सांगायचं, गेल्या वर्षी पण तुम्ही इथं येऊन बघितलं, या वर्षी पण सेम कंडिशन आहे. प्रशासन येत आहे किंवा निवडणुकीवाले येत आहेत, आश्वासनं देत आहेत, पण अजूनही काही होत नाही आहे. आम्हाला एकच विनंती आहे प्रशासनाला, या गव्हर्नमेंटला, की हे लवकरात लवकर आमचं मोठं पूल व्हावं, एवढीच विनंती आहे. बाकी काही नाही आहे. प्रत्येक निवडणुकीला फक्त आश्वासन आहेत, बाकी काही होत नाही. एवढंच फक्त माझं मान्य आहे. वाडीतर्फे, कामाडी वाडीतर्फे संपर्क म्हणजे 26 ते 27 घरं ह्या घराच्या वाडीमध्ये आहेत आणि आजारी वगैरे असतात, पेशंट असतात, कोण असतो काय असतो, तरी पण आम्ही ते सहन करून घेतो आणि पुलावरनं उचलून पण नेलेले आहेत पेशंट. त्याच्यात हे बघा, आता ह्या 27 घरामध्ये एवढा आता हे भरलेलं आहे पूल. 4 ते 5 दिवस झाले ह्या गोष्टीला अजून कोणी दखल घेतली नाही याची. आता आम्ही काय करायचं? आणि पाणी पूर्ण पिंगोळीपासून गोवेरेपर्यंत पूर्ण पाणी ह्याच नदीला येतो. आता आम्ही काय करायचं सांगा, तुम्हीच सांगा. आणि दरवर्षी हेच चालू असतो.
कुडाळ शहरातील पान बाजार परिसरातील क्षितिज अपार्टमेंट जवळ असलेल्या एका लॅबला सकाळी अचानक भीषण आग लागल्याची दुर्घटना घडली। या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी लॅबमधील महागडं साहित्य आणि उपकरणं जळून खाक झाल्यानं मोठं नुकसान झालंय। मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास या लॅबमधून अचानक धूर आणि आगीच्या ज्वाला निघू लागल्या। लॅबला आग लागल्याचं स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास येताच परिसरात खळबळ उडाली आणि घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली। घटनेची माहिती तात्काळ कुडाळ नगरपंचायत आणि MIDC प्रशासनाला देण्यात आली। माहिती मिळताच दोन्ही विभागांचे अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले। अग्निशमन दलाच्या जवानांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं पाण्याचा जोरदार मारा करत शर्थीचे प्रयत्न केले आणि वेळेत आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलं। अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आग अधिक पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला। मात्र या दुर्घटनेत सुदैवानं कुणालाही दुखापत झालेली नाही। मात्र लॅबमधील यंत्रसामग्री आणि इतर साहित्याचं प्रचंड नुकसान झालंय। ही आग नेमकी शॉर्ट सर्किटमुळे लागली की इतर काही कारणामुळे त्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये। भारतीय सैन्यात सलग 16 वर्ष अथांग आणि निष्कलंक देशसेवा बजावून 1211 मीडियम रेजिमेंटचे आणि कारिवडे गावचे सुपुत्र हवालदार शिवराम दत्ताराम माळकर हे 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेत। आपल्या मातृभूमीचं रक्षण करून गावात परतलेल्या या वीर जवानाचे कारिवडे ग्रामस्थ आणि आजी माजी सैनिकांच्या वतीनं भव्य रॅली काढून जंगी स्वागत करण्यात आलं। हवालदार शिवराम माळकर यांनी भारतीय सेनेत बजावलेल्या शौर्यपूर्ण आणि समर्पित सेवेचा कारिवडे गावाला सार्थ अभिमान असून त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या रॅलीमध्ये संपूर्ण गाव देशप्रेमाच्या रंगात रंगून गेले होते। भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी यावेळी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता। आगदार सोहळ्याला कारिवडे गावचे ग्रामस्थ, शिवराम माळकर यांचे रेजिमेंटमधील सहकारी आणि आजी माजी सैनिक संघटना कारिवडेचे पदाधिकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते। या सोहळ्यात शिवराम माळकर आणि त्यांच्या परिवाराला शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला। दीर्घकाळ देशाची सेवा करून सुखरूप घरी परतलेल्या आपल्या सुपुत्राचं स्वागत करताना कुटुंबीय आणि ग्रामस्थांचे डोळे आनंदाश्रूंनी आणि अभिमानानं भरून आले होते। बस एक मेसेज, मी ठीक आहे, हा आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद वाटायचा। काय फेस केला असेल, कोणता प्रॉब्लेम फेस केला असेल याची कल्पना करणं मुश्किल आहे। बस आयुष्याची काळजी घे, हा जेव्हा एखादा मेसेज मी त्याचा वाचायची तेव्हा खूप भीती वाटायची। तेव्हा प्लीज सुखरूप घरी येऊ नये, प्लीज सुखरूप घरी येऊ नये। तेव्हाने आज ती माझी प्रार्थना ऐकली। ओम नमः शिवायचे खरंच खूप आभार, ज्याच्यामुळे हा दिवस बघितलाय मी। हा सेवानिवृत्तीचा दिवस नसून एका सुंदर आयुष्याची सुरुवात आहे। याच्यामध्ये नवीन पोस्टिंगची भीती नसणार आहे, खूप दिवस घराच्या बाहेर राहणार आहे, बॉर्डरवर जाणार आहे याची भीती नसणार आहे। तुझ्या या पुढच्या आयुष्याला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, तुझ्या एका नवीन करिअरची। त्याच्यामध्ये खूप साऱ्या तुला संधी असतील, माझ्याकडून तुला खूप शुभेच्छा। माझ्या सहकाऱ्यांचा आणि भारतीय सेनेचा आहे आपण दिलेले प्रेम, आदर आणि शुभेच्छांबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार। निवृत्ती म्हणजे आयुष्याचा शेवट नसून एक चांगल्या प्रवासाची सुरुवात आहे। यापुढे समाजासाठी आणि देशासाठी योग्य ते योगदान करेन आणि मार्गदर्शन करेन। बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय, त्यामुळे तळ कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। तर समुद्र खवळलेल्या स्थितीत असून समुद्र किनारील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय। ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे।
गोव्यातील सांताक्रूज बांध येथील पाणथळ जागेत दुर्मिळ ग्रेटर फ्लेमिंगो पक्ष्याचं विलोभनीय दर्शन झालंय. निसर्गप्रेमी आणि हौशी छायाचित्रकार नकुल धावस्कर यांनी या सुंदर पक्ष्यांचं विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपलंय. गोव्यातील सांताक्रूज बांध इथं ग्रेटर फ्लेमिंगो पक्ष्याचं दर्शन होणं ही अत्यंत दुर्मिळ घटना मानली जाते. सहसा हे पक्षी हिवाळ्यात स्थलांतर करतात. गुजरातचा कच्छचा रण, महाराष्ट्रातील नवी मुंबई आणि उजनी धरण यांसारख्या मोठ्या पाणथळ जागांवर मोठ्या संख्येनं आढळतात. परंतु आता गोव्यातही हे पक्षी आल्यानं पक्षीप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी हा आनंदाचा आणि पर्यटनाचा अनुभव देणारा भाग ठरलाय. फ्लेमिंगोच्या सर्व प्रजातींमध्ये सर्वात मोठा आणि अधिक प्रमाणात आढळणारा हा पक्षी आहे. देशामध्ये सर्वाधिक जीएसटी संकलनाचा विक्रम महाराष्ट्र राज्यानं केलाय. याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सबसे महत्वपूर्ण पिलर अगर कोई हुआ तो हुआ जीएसटीएन, जीएसटी नेटवर्क. इस देश के अंदर मैं ऐसा मानता हूं, टेक्नोलॉजी इनोवेशन में 20वीं शताब्दी में याद रखने लायक कोई चीज हमने की है तो वो जैसे हमने यूपीआई किया वैसे ही हमने जीएसटीएन तैयार किया है. एक ऐसा नेटवर्क, क्योंकि राज्यों को यह डर था कि हमारा पैसा अगर सेंट्रल गवर्नमेंट के पास जमा हो गया तो वापस आएगा कि नहीं आएगा, समय पर आएगा कि नहीं आएगा. लेकिन जीएसटीएन ने चूंकि सारा पैसा ये एक प्रकार से टेक्निकली हमारे संविधान के तहत हमारे राजकोष में जमा होना जरूरी है, उस पर सबसे बड़ा सॉल्यूशन ये जीएसटीएन ने दिया. और शुरुआत में तो थोड़े ग्लिचेस आए, पर उसके बाद जिस प्रकार का रोबस्ट नेटवर्क और प्लेटफॉर्म जीएसटीएन ने अवेलेबल किया, मैं ऐसा मानता हूं कि जीएसटी के जो ये सफलता है, इस सफलता में जीएसटीएन का एक बहुत बड़ा हाथ है, उसकी बहुत बड़ी सहभागिता है. मुझे आज भी याद है महाराष्ट्र की असेंबली में जिस समय मैंने जीएसटी का बिल रखा था, उस समय हमारे विरोधी पार्टियों ने कहा था कि भाई महाराष्ट्र के लिए तो ये एक प्रकार से बहुत ही गलत इस प्रकार का कदम आप उठा रहे. वी आर अ मैन्युफैक्चरिंग स्टेट, मैन्युफैक्चरिंग स्टेट के लिए तो इसमें नुकसान हो जाएगा. तब मैंने कहा था. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.